शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये बीज प्रक्रियेला किती महत्व आहे हे आपण स्क्रीनवर बघत आहात. एका साईडला जे बीज प्रक्रिया केलेला प्लॉट आहे आणि एका साईडला बीज प्रक्रिया न केलेला प्लॉट आहे. तर तुम्ही बघा की त्या ठिकाणी उमनी प्रादुर्भाव झालेला आणि न झालेला प्लॉट आपल्याला त्या ठिकाणी दिसू शकतो. त्या अनुषंगानं यावर्षी आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. तर त्याचबरोबर आपल्याला मेटरायझमचा सुद्धा या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे. तर 10 ते 15 दिवसांनी आपण गांडूळ खतासोबत किंवा ओल्या मातीसोबत मेटरायझमचा वापर सोयाबीन पिकामध्ये करू शकता. मागील वर्षी आपण बघितलं, स्क्रीनवर सुद्धा आपण बघताय की किती मोठ्या प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी उमनी अळूच्या प्रादुर्भावामुळे झालेलं आहे. तर त्या अनुषंगानं येत्या हंगामात आपल्याला बीज प्रक्रिया करूनच सोयाबीन पिकाची पेरणी करायची आहे.